ब्रेकनंतर बघूया. राज्यभरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राज्यभरातील धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत. मुंबईला पाणीपुरवठा करणारं तानसा धरण ओव्हरफ्लो झालं आहे आणि मुंबईला पाणीपुरवठा करणारं मोडक सागर या धरणानंतर ओव्हरफ्लो झालेलं तानसा हे दुसरं धरण आहे. बुलढाण्यात जर आपण पाहिलं जाऊयात विदर्भात, त्यानंतर बुलढाण्यात गेल्या 4 ते 5 दिवसापासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. मेहकरमधील कोराडी मध्यम प्रकल्प 100% भरला आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तर रावेर तालुक्यात सुरू असलेल्या पावसामुळे मंगरुळ मध्यम प्रकल्प 100% भरला. धरण बघण्यासाठी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. तर नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसाने गेल्या 5 दिवसांपासून गोदावरी नदी दुथडी भरून वाहताना दिसते. आजही नाशिकमध्ये पावसाची संततधार सुरू असून गोदाकाठावरील मंदिरांना पुराचा विळखा कायम आहे. बोलूयात आमच्या नाशिकचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या बरोबर आहेत. लक्ष्मण, ड्रोनच्या माध्यमातून मिळालेली ही दृश्य बरंच काही सांगून जात आहेत. आता आपण आपलं बघतोय नाशिकमध्ये की अजूनही रेड अलर्ट हा कायम आहे, पाऊस बरसतोय, कुठे कुठे कशा पद्धतीने पाणी भरलंय, नेमकी काय परिस्थिती आहे? नाशिक जिल्ह्यात गेल्या 5 दिवसांपासून विशाल संततधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे नाशिक शहरामधून वाहणारी गोदावरी नदी जी आहे ती दुथडी भरून वाहतीये. गोदावरी नदीचं हे विहंगम दृश्य आपण बघतोय. खरं तर गोदावरी नदीला 5 दिवसापासून पूर आलेला आहे आणि त्यामुळे गोदाकाठच्या सगळ्याच मंदिरांना गोदावरीनं अक्षरशः विळखा दिलेला आहे आणि हा विळखा गेल्या 6 ते 7 दिवसांपासून कायम आहे. कारण गोदावरी नदीमध्ये 10,000 ते 20,000 क्युसेक इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. सद्यस्थितीत नाशिकच्या गंगापूर धरणातनं 7,000 क्युसेक इतका विसर्ग गोदावरी पात्रात केला जातोय. तर शहरात देखील पाऊस पडतोय, त्यामुळे नाशिकच्या होळकर पुलाखालून तब्बल 10 ते 12,000 क्युसेक इतका मोठा विसर्ग गोदावरीच्या या पात्रात होतोय आणि त्यामुळे गोदावरी नदी अशा प्रकारे दुथडी भरून वाहताना पाहायला मिळते. नाशिकचं हे दुतोंड्या हनुमानाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळते, मूर्ती पाहायला मिळते. दुतोंड्या हनुमान म्हणजे नाशिकची पुराची ओळख सांगणारा प्राचीन खरं तर स्तंभ आहे आणि त्या माध्यमातूनच पुराची ओळख सांगितली जाते. आज देखील दुतोंड्या हनुमानाच्या कमरेच्या वरपर्यंत पाणी आहे, त्यामुळे गोदावरीचा पूर जो आहे तो गेल्या 5 दिवसांपासून कायम आहे. नाशिक जिल्ह्याच्या धरणांचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यातली भावली, वागाड, आळंदी, हरणबारी, ओझरखेड, तिसगाव, केळझर ही धरणं 100% भरलेली आहे. तर नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरण हे 63% भरलंय आणि दुसरं जे आहे मुकणे धरण हे 72% भरलंय. तर शहरातलं जे इतर धरण आहे, वालदेवी धरण आहे, ते 94% भरलंय. गौतमी गोदावरी धरण जे आहे ते 82% आणि कश्यपी धरण जे आहे ते जवळपास 70% भरलेलं आहे आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये संततधार अशा प्रकारचा पाऊस आजही सुरू आहे आणि पुढचे काही दिवस हा पाऊस असाच राहील. त्यामुळे गोदावरी नदीचं हे खळखळतं रूप जे आहे ते पुढचे काही दिवस आपल्याला अशाच प्रकारे पाहायला मिळेल. खरं तर नाशिकमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे आठवडाभर गोदावरी नदीला इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी आणि पूर जो आहे तो पाहायला मिळतोय. गोदावरी नदी काठची सगळी मंदिरं ज्यामध्ये प्राचीन गंगा गोदावरी मंदिर असेल, लक्ष्मण कुंड, रामकुंड असेल, त्याचबरोबर गांधी तलाव असेल आणि गांधी ज्योत असतील, हे सगळं काही जे आहे ते आपल्याला पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. समोर दिसणारी ही सगळी प्राचीन मंदिरं आहे जी नाशिक शहरामध्ये अनेक पर्यटक जे आहेत ते या मंदिरांमध्ये दर्शनासाठी येत असतात, त्यामुळे ही सगळी मंदिरं जी आहेत ती गोदावरीच्या विळख्यात आहे. त्यामुळे पर्यटकांना दर्शनासाठी या ठिकाणी जायला मिळत नाही. तर त्याचबरोबर गोदावरीच्या नदीपात्राला लागून मोठ्या प्रमाणामध्ये जे दशक्रिय विधी केले जातात ते विधी देखील बंद आहे, ते विधी देखील रस्त्यावरती करावं लागतं गोदाकाठच्या. अशी सगळी परिस्थिती विशाल नाशिकमध्ये आजही पाहायला मिळते आणि पुढचे काही दिवस नाशिकमध्ये अशाच प्रकारचा पाऊस कायम राहील अशा प्रकारचा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे गोदावरीला आलेला हा पूर पुढचे काही दिवस असाच कायम राहील.